नमस्कार, वी स्कूलच्या लाईव्ह चर्चासत्रामध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मागील काही सत्रांमध्ये आपण अंगणवनातील कथा बघितल्या. या कथा विद्याअलंकार घारपुरे यांनी लिहिल्या आहेत. विद्याअलंकार घारपुरे हे निवृत्त भारतीय स्टेट बँक अधिकारी असून त्यांनी निवृत्तीनंतर लहान मुलांसोबत काम सुरू केले. मुलांना वाचनाची गोडी लागावी म्हणून काही वर्ष सुट्टीत वाचू आनंदे हा उपक्रम त्यांनी राबविला. शालेय विद्यार्थ्यांना नाममात्र फी घेऊन इंग्रजी शिकवतात. मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजावा, विज्ञान विषयात रुची निर्माण व्हावी म्हणून शिबिरात मार्गदर्शन करतात. रिचर्ड डॉकिन्स यांच्या उत्क्रांतीशास्त्रावरील 5 व्हिडिओ मराठीत रूपांतरित सुद्धा केले आहेत. त्याचबरोबर विज्ञान विषयावर व्हिडिओ प्रसारित सुद्धा करतात. अभय बंक व विवेक सावंत प्रणीत मुलांसाठी कुमार निर्माण हा उपक्रम 2 वर्ष राबविला. बंडूच्या गोष्टी, बेटू आणि इतर कथा, अंगणवनातील कथा हे बालकथा संग्रह प्रसिद्ध केले आहेत. छोटा डॉन, लिंबू टिंबू हे बालकविता संग्रह प्रसिद्ध केले. बदल या कुमार कादंबरीला आपटे वाचन मंदिर इचलकरंजी यांचा 2015 सालचा पार्वती शंकरराव तेलशिंगे उत्कृष्ट बाल साहित्य पुरस्कार सुद्धा मिळाला आहे. आज वी स्कूल सत्रामध्ये विद्याअलंकार घारपुरे सरांना आपण आमंत्रित केले आहे. नमस्कार सर, वी स्कूलच्या लाईव्ह चर्चासत्रामध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आपण मागच्या लाईव्ह चर्चासत्रामध्ये अंगणवनातील कथा हा कार्यक्रम राबवला. यामध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी बरेच त्यावर अभिप्रायसुद्धा दिलेत आणि त्यांचे काही प्रश्न आहेत. तर या प्रश्नांचे उत्तरं हे मला देण्यापेक्षा मला असं वाटलं की ज्यांनी ह्या कथा लिहिल्या आहेत खरं तर त्यांनी जर या प्रश्नांची उत्तरं दिलीत तर ते जास्त प्रभावी असेल. त्यामुळे आज आपण आपल्या इथे विद्याअलंकार घारपुरे या सरांना आमंत्रित केले आहे. तर विद्यार्थ्यांचे जे प्रश्न होते त्या प्रश्नांची उत्तरे आज सर आपल्याला देणार आहेत. तर पुन्हा एकदा सर आमच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आलात, त्याबद्दल तुमचे आभार. नमस्कार. आपण मागच्या लाईव्ह चर्चा सत्रामध्ये बघितलं की अंगणवनातील कथा हे पुस्तक आपण बघत होतो. या पुस्तकातील आपण कथा, विविध कथा बघितल्या. तर हे पुस्तक ज्यांनी लिहिलं आहे त्यांना आज आपण इथं आपल्या वी स्कूलवर आमंत्रित केलं आहे. आपल्या विद्यार्थ्यांनी त्या कथांना बरेच अभिप्रायसुद्धा दिले आहेत, मुलांना त्या कथा आवडल्यासुद्धा आहेत आणि त्या कथा ऐकल्यानंतर काही मुलांना प्रश्न पडले आहेत. तर ते प्रश्नची उत्तरं देण्यासाठी आपण विद्याअलंकार सर यांना आपल्या इथे आमंत्रित केलं आहे. सर, तुम्ही अंगणवनातील हे पुस्तक लिहिलं तर अंगणवन हे जे शीर्षक तुम्ही पुस्तकाला दिलं आहे तर हे शीर्षक देण्यामागचा उद्देश काय किंवा हे नाव तुम्हाला कसं सुचलं याबद्दल सांगता येईल का? येईल ना सांगता. याचं एक साधं कारण असं आहे की आज आपण जे काही माणसाची प्रगती बघितलेली आहे ती सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या मुलांना पण ते कळतं आहे की सगळी जंगलं तोडून आपण आपल्या वस्त्या तयार करतो आहे आणि ती जंगलं तोडल्यामुळे आपल्या जे काही जवळपासचं ते जंगल होतं ते अक्षरशः आपल्या अंगणासारखं तयार झालेलं आहे. म्हणजे आपलं घर बांधतो आणि त्याच्या भोवताली थोडीशी आपण जागा ठेवतो आणि त्याला आपण म्हणतो आपलं अंगणातलं परस. तशाच पद्धतीने हे जे मोठं जंगल होतं त्याचं छोटंसं वन झालं आहे आणि ते सुद्धा आपल्या सगळ्या वस्तीच्या मागे कुठेतरी छोट्या स्वरूपात शिल्लक आहे. म्हणून मला ते असं सुचलं त्याचं की अंगण वन जंगल पण नाही आहे आणि एकदम अगदी छोटीशी बाग पण नाही आहे, अशा मधला तो एक भाग आहे. म्हणून त्याला मला नाव सुचलं की अंगणवनातील कथा. विद्याअलंकार सर, विद्यार्थ्यांचे काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण घेऊयात. दर्शन संजय चव्हाण जळगाववरून यांनी प्रश्न विचारला आहे की जंगलातील कथा व प्राण्यांच्या कथा जेव्हा मी वाचतो किंवा ऐकतो त्यामध्ये सिंह आणि वाघ हे जंगलाचे राजे असतात, तर आपल्या जेव्हा अंगणवनातील कथा मी ऐकल्या तेव्हा त्यामध्ये अशी सिंह किंवा वाघ ही मुख्य पात्र म्हणून दिसली नाहीत, तर याचं कारण काय? खूपच प्रश्न चांगला आहे. कारण अंगणवन याच नावापासून एक थोडंसं नाविन्य या कथांमध्ये सुरुवात होते. आता या कथांमध्ये मला एक असं सांगायचं आहे की मी सुद्धा तुमच्यासारखाच मला प्रश्न पडला होता मी जेव्हा लहान होतो तेव्हा मलाही, की प्रत्येक वेळेस या कथांमध्ये सिंहच राजा का किंवा राजेशाहीच का, आणि आपण तर भारतात राहतो, आपल्याकडे तर लोकशाही आहे, मग अजूनही जंगलामध्ये कशी काय बाबा ही राजेशाही राहिली आहे? म्हणून मग माझ्या डोक्यात असं आलं की आपण जर लोकशाहीत राहतो तर आपल्या या जंगलातल्या कथामध्ये सुद्धा ती लोकशाही यायला पाहिजे आणि म्हणून मग
ती लोकशाही वनशाहीच्या रूपाने आणण्याचा मी प्रयत्न केला. याचं दुसरं कारण असं की आपण ज्या समाजात राहतो आणि त्या समाजातल्याच गोष्टी आपण या सगळ्या प्राण्यांवर लादत असतो. पूर्वी जेव्हा आपण ज्या कथा ऐकत होतो, जे कथा सांगत होते, त्या कथांमध्ये राजेशाही का आली तर आपली सगळी माणसं किंवा आपण सगळे राजेशाहीमध्येच राहत होतो. राजेशाहीमध्ये राहत होतो म्हणून त्या कथा राजेशाहीच्या आहेत. तर मग अजूनसुद्धा राजेशाही नाही आपल्याकडे, मग तरीसुद्धा मग आपल्याकडे या जंगलांच्या मध्ये कथांमध्ये का बरं राजेशाही यावी? म्हणून त्याच्यामध्ये सिंह आला तरी तो मुख्य पात्र म्हणून येत नाही, हत्ती आला तरी तो मुख्य पात्र म्हणून येत नाही, तर त्याच्या कथा येतात. दुसरं कारण असं आहे की जर आपला प्रदेश बघितलात तर सिंह, वाघ किंवा मोठे मोठे प्राणी हे आपण केलेल्या जंगलतोडीमुळे खूप खोलवरच्या जंगलामध्ये जाऊन आता राहत आहेत, तेव्हा मग आपल्या जवळच्या जंगलांमध्ये हे प्राणी दिसतच नाहीत. हे प्राणी दिसत नसतील तर आपल्या कथेमध्ये कसे बरं दिसतील? उस्मानाबाद इथून वल्लभ शरद मांडजे यांनी प्रश्न विचारला आहे की प्राणीकथांमध्ये लोकशाही असण्याची कल्पना करणारा हा दुर्मिळ प्रयत्न असावा असे मला वाटते, पण आपल्या कथांमध्ये लोकशाहीची कोणती वैशिष्ट्ये वनशाहीमध्ये दिसतात? पहिल्याच कथेपासून जर आपण घेतलं तर त्यात टोबी एक कल्पना सुचवतो की अरे आपल्या शेजारच्या जननगरामध्ये लोकशाही आहे तर ती आपण पण राबवूया. पण ही कल्पना बऱ्याच जणांना माहीत नसते. मग होतं काय की ते सगळेजण विचारतात की याचं नक्की काय करायचं, मग त्याची माहिती गोळा करायची, मग ती लोकशाही आहे म्हटल्यानंतर ती एका माणसाने ठरवायची नाही आहे. म्हणून मग त्याच्यासाठी जशी आपल्या लोकशाही व्यवस्थेमध्ये एखाद्या गोष्टीचा विचार करण्यासाठी काही चांगल्या माणसांचा गट तयार केला जातो, समिती नेमली जाते, तशी समिती नेमली जाते. आणि टोबीची समिती हे सगळे कायदेकानून तयार करतं, शेजारच्या नगरात जाऊन त्याचा अभ्यास करतं आणि मग लोकशाही म्हणजेच वनशाही अस्तित्व देते. आता याचा जर तुम्ही नेमका संदर्भ जर तुम्हाला लक्षात आणायचा असेल तर जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा पहिलं काय झालं तर घटना समिती स्थापन केली गेली आणि घटना समिती स्थापन करून 3 वर्षांनी आपली ही संसदीय लोकशाही आपण स्वीकारली. बरोबर ह्याचं जे प्रतिबिंब आहे ते पहिल्या कथेमध्ये पडतं. हे सरळ सरळ लोकशाहीचं अत्यंत महत्त्वाचं एक लक्षण आपल्याला या गोष्टींमध्ये दिसतं. त्यानंतर आणखीन काही लक्षणं आपल्याला दिसतात. आपल्याकडे लोकशाहीमध्ये जशी निवडणुका होतात तशा अंगणवनामध्ये निवडणुका होतात. त्यानंतर जर बघितलं आपण की लोकशाहीमध्ये एखादा प्रश्न जर आपल्याला सोडवायचा असेल तर त्याच्याबद्दल लोकशाही पद्धतीने आंदोलन केलं जातं, तर ते सुंदरपणे रंगीत आंदोलनमध्ये आपल्याला कळून येतं. ही एक अत्यंत लोकशाहीमधली फार महत्त्वाची संकल्पना आहे. आणखीन एका भागामध्ये जेव्हा गाढवांचं स्वागत केलं जातं तेव्हा जाहीर सभा भरवली जाते. लोकशाहीमधल्या जाहीर सभेमध्ये जी काही वैशिष्ट्ये ती बरोबर त्याच्यात आलेली आहेत की त्याच्यात जो अध्यक्ष आहे त्या अध्यक्षाचे काय कामं आहेत, अध्यक्षाचे काय जबाबदाऱ्या आहेत किंवा अध्यक्षाने कशा पद्धतीने ती सभा हाताळायची हे सगळं त्याच्यात येतं. ही सगळी लोकशाहीची वैशिष्ट्य हळूहळू एकेका कथेतून या अंगणवनातल्या कथांमध्ये आपल्याला दिसून येतात. आणि जर ती बारकाईने या कथा वाचल्या तर जवळजवळ प्रत्येका गोष्टीमध्ये लोकशाहीतलं काही ना काहीतरी वैशिष्ट्य तुम्हाला दिसून येतं. अतिशय सुंदर अशा अंगणवनातील कथा हे पुस्तक तुम्ही लिहिलं आहे. पुढील प्रश्न पुणे येथील स्वरा अरुण ढमाडे यांनी विचारलेला आहे. तिचा असा प्रश्न आहे की या कथांमध्ये तुम्ही निसर्ग विज्ञान व समाज विज्ञान या दोघांचा मेळ घालण्याचा प्रयत्न केला आहे, पण तुम्ही नक्की काय केलंय हे सांगाल का? हा प्रश्न पुस्तकाच्या दृष्टीने खूपच महत्त्वाचा आहे. कारण पुस्तक लिहिताना माझ्या डोक्यामध्ये 2 गोष्टी होत्या. एक म्हणजे आता आपण जे काही लोकांमध्ये राहतो, समाजामध्ये राहतो, मगाशी उल्लेख केला की लोकशाही, हे सगळे कशाचे प्रकार आहेत? तर हे समाजविज्ञानाचे प्रकार आहेत. त्याच्यातील लोकशाही आपण शिकतो, नागरिकशास्त्र शिकतो किंवा राज्यशास्त्र शिकतो. 10वीच्या वरच्या वर्गात गेला तर तुम्ही राज्यशास्त्र शिकता, अगोदरच्या वर्गात नागरिकशास्त्र शिकता. तर या नागरिकशास्त्रामधले असे अनेक या मगाची जी उदाहरणं दिली ती सगळी या नागरिकशास्त्रातली आहेत, त्यामुळे ती सगळी समाजशास्त्राची निगडीत आहे. पुढील प्रश्न अहमदनगरवरून सुप्रिया अशोक जाधव हिने विचारला आहे.
सुप्रिया असं म्हणते की या कथांमध्ये समाजविज्ञान दिसून येतं हे तर समजलं, पण तुम्ही म्हणालात की या कथांमध्ये निसर्ग विज्ञानाचा सुद्धा मेळ घातला आहे, तर निसर्ग विज्ञान म्हणजे काय हे स्पष्ट करता येईल का? आपण शाळेमध्ये जे शिकतो त्याच्यात आपण मगाशी बघितलं तसं दोन भाग सरळ होतात की एक समाजविज्ञान आणि निसर्ग विज्ञान. निसर्ग विज्ञान म्हणजे काय? तर आपल्या सभोवताली ज्या गोष्टी घडतात, ज्या निर्जीव आहेत वस्तू, सजीव आहेत वस्तू, काहीतरी घडत असतं आणि त्या घडण्याच्या मागचं आपण कार्यकारण भाव शोधत असतो त्याला आपण विज्ञान म्हणतो. आता निसर्ग विज्ञान म्हणजे आपण तारे बघतो, आपण सभोवतालचे दगड बघतो, प्राणी बघतो, ह्या सगळ्या गोष्टी बघतो आणि आपल्याला अनेक प्रश्न निर्माण होतात आणि मग त्या प्रश्नांची उत्तरं आपण शोधायचा प्रयत्न करतो. हे करताना जे काही आपण करतो ते निसर्ग विज्ञान आहे. आता निसर्ग विज्ञानातली काही ठळक उदाहरणं द्यायची झाली तर या कथांमध्ये काही खूपच चांगली उदाहरणं देता येतील. उदाहरणार्थ कोकोला मिळाला धडा ही जर कथा आपण बघितली तर कोकोला मिळाला धडामध्ये तो जी काही वर्तन करतो ते दाखवतं की हा कावळा हा अत्यंत बुद्धिमान पक्षी आहे. पक्ष्यांमध्ये जर विचार केला तर तो फार बुद्धिमान, तो कशाही पद्धतीने त्याची बुद्धी वापरू शकतो हे आपल्याला कळतं. हा निसर्ग विज्ञानाचा भाग झाला. त्यानंतर आपल्याला गाढवाच्या संदर्भात काही गोष्टी कळतात की अलीकडे तो दुर्मिळ होत गेलेला आहे आणि दुर्मिळ झाल्यामुळे म्हणजे तो कशामुळे दुर्मिळ झाला आहे तर माणसांच्यामुळे दुर्मिळ झालेला आहे. ह्या पण गोष्टी आपल्याला निसर्ग विज्ञानातच कळतात. त्याच्यानंतर जर बारकाईने बघितलं तर प्रत्येक गोष्टीमध्ये पहिल्या गोष्टीपासून अनेक झाडांची नावं येतात, अनेक पक्ष्यांची नावं येतात, अनेक प्राण्यांची नावं येतात. आणि एवढंच नाही तर तुम्ही नका लुडबुडू या गोष्टीचं जर बारकाईने तुम्ही अवलोकन केलं तर त्याच्यामध्ये सिंहाचा कळप हा कसा वागतो हे तुम्हाला कळून येतं. त्याचप्रमाणे रंगीत आंदोलनमध्ये हे तर मी फार ठळकपणे सांगेन की त्यात तर निसर्ग विज्ञान फार सुरेख आलेलं आहे. जर नीट तुम्ही पुन्हा एकदा ती कथा ऐकली तर तुम्हाला लक्षात येईल की त्याच्यामध्ये 8 फुलपाखरांची नावं तुम्हाला मराठीमध्ये मिळतात आणि त्या फुलपाखरांची गुणवैशिष्ट्य तुम्हाला त्याच्यामध्ये लक्षात येतात. उदाहरणार्थ पितांबरीचं नाव आहे, म्हणजे ती येलो ग्रास म्हणून तिला ओळखलं जातं. तर ती खरोखरच अशी म्हणजे गडबड घाई गडबड आणि गप्पा बिप्पा आपण एकमेकांशी मारतोय अशा पद्धतीने ती उडताना आपल्याला दिसते. तलवार्या म्हणून एक नाव येतं, तर त्या फुलपाखराची शेपूट ती खरोखरच तलवारीसारखी धारदार आहे आणि ते खूपच चंचल आणि थोडंसं असं ॲग्रेसिव्ह असतं. अशा पद्धतीच्या अनेक, नंतर त्याच्यामध्ये आणखीन काही नायक म्हणून एक येतो, नंतर सरखेल वगैरे येतात. ही सगळी फुलपाखरं आहेत. ही फुलपाखरं अत्यंत देखणी आहेत, अत्यंत रुबाबदार आहेत आणि अत्यंत अशी आपण एखादा माणूस कसा एकदम असा व्यवस्थित वागतो तशी ती फुलपाखरं उडताना आपल्याला दिसतात. ही सगळी गुणवैशिष्ट्य. किंवा हत्तीच्या कथेमध्ये हत्ती जेव्हा रागवतो तेव्हा तो कान फुलवतो, ह्या सगळ्या गोष्टी प्राणीवर्तन शास्त्राच्या हुकुमावर हुकूम गोष्टीमध्ये सांगितलेल्या आहेत. म्हणजे कथा काल्पनिक आहेत पण त्या प्राण्यांची जी वैशिष्ट्ये त्याच्यामध्ये वर्णन केलेली आहेत ती पूर्णपणे वास्तव आणि प्राण्यांच्या स्वभाव वर्तनाची अभ्यास केलेला निसर्ग विज्ञानाशी तंतोतंत जुळतात. उस्मानाबाद येथून साईराज श्रीराम पौळ यांनी एक प्रश्न विचारला आहे की हत्तींच्या पिल्लाच्या दुसऱ्या कथेत शेवटी तुम्ही वेगळीच कलाटणी दिली आहे, त्याने मलाही आश्चर्य वाटलं. कथेचा तसा शेवट करण्यामागे तुमचा काही खास हेतू होता का? प्रश्न अगदी रास्त आहे आणि त्याचं उत्तर दोन प्रकारे देता येतं. मुळात लेखक का लिहितो तर लेखक कुठलीच गोष्ट निरहेतूक लिहित नाही, काहीतरी मनामध्ये हेतू त्याचा असतोच. आणि मगाशी थोडंसं जेव्हा आपण बोललेलो त्याच्यामध्ये सरळ सरळ म्हणजे माझे हेतू मी सांगितलेले आहेत की त्याच्यात समाजविज्ञान दिसावं, निसर्गविज्ञान दिसावं आणि मुख्य म्हणजे ती वास्तवाची, जरी काल्पनिक कथा असली तरी त्या वास्तवाशी कुठेतरी ओळख मुलांना करून देणारी असावी. आता जेव्हा लेखक लिहितो, विशेषतः बाल कथा लिहितो, तेव्हा मुलांचं मनोरंजन करता करता त्यांचं काहीतरी प्रबोधन व्हावं, त्यांना काहीतरी प्रश्न पडावेत, त्यांना काहीतरी आणखीन काहीतरी माहिती करून घेण्याची उत्सुकता निर्माण व्हावी असं लेखकाला नेहमी वाटत असतं.
आणि त्यामुळे जेव्हा तो एखादी कथा वाचतो आणि कथा वाचल्यानंतर जर आता तू म्हणालायस की माझ्या मनामध्ये विचार निर्माण झाला, तर मला असं वाटतं की माझा हेतू साध्य झाला आहे. कारण जेव्हा एखादी गोष्ट आपण वाचतो आणि त्याच्यातनं आपल्याला विचार करावं असं वाटतं, तेव्हा त्या लेखकाचा थेट हेतू साध्य झालेला असतो. दुसरं त्याच्यामागे हा महत्त्वाचा हेतू आहे की आज आपण जे काही बघतो आहोत, आपल्या ज्या वैज्ञानिक धारणा आहेत, तर त्या धारणा कधी जोपासल्या जातील? तर आपल्याला एखादी गोष्ट समोर दिसल्यावर त्याचं आंधळेपणाने अनुकरण न करता, अरे बाबा हे असं का केलं जातं आहे, याच्याबद्दल जर मुलांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाले, तर त्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन अधिक लवकर जोपासता येईल. हा एक महत्त्वाचा हेतू या सगळ्या कथा लिहिण्यामागे नक्कीच आहे. नांदेड येथून गंगाप्रसाद संजय शिंदे यांनी प्रश्न विचारला आहे, या कथा लिहिण्यामागे आणखीन काय विचार होता व काय धारणा होत्या, त्या सांगा आम्हाला. धारणा बऱ्याच आहेत आणि त्याच्यातल्या एक दोन तीन धारणा आधीच्या उत्तरामध्ये येऊन गेलेल्या आहेत. आणखीन एक धारणा अशी आहे की जर या तुम्ही सगळ्या कथा बघितल्या असतील, तर या आपला एक समज असतो की बालकथा किंवा बालसाहित्य हे फक्त लहानांसाठी आहे. खरं तर ते तसं नसतं. प्रौढांसाठी लिहिलेलं साहित्य हे फक्त प्रौढांसाठी असलं, तरी बालांसाठी लिहिलेलं साहित्य हे प्रौढांसाठी पण असतं आणि बालांसाठी पण असतं. का? तर या कथा वाचताना आई वडील आपल्या मुलासोबत घेऊन त्या कथा एन्जॉय करू शकतात, किंवा शिक्षक त्या कथा सांगताना हावभाव केला तर ते त्या कथांमध्ये त्या मुलांबरोबर पूर्णपणे रमून जाऊ शकतात. त्यामुळे बालकथा किंवा बालकविता या केवळ लहान मुलांसाठी नाही आहेत, हा हेतू या गोष्टी लिहिताना माझ्याकडे आहे. दुसरं आणखीन एक कारण असं आहे किंवा हेतू असा होता की आपल्याकडे काय होतं की एकदम रंजक करायचं, मग म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये अगदी मुलांना आवडेल अशाच गोष्टी फक्त त्याच्यात घ्यायच्या. तर तसं न करता मला मुळामध्ये ललित लेखनाची जास्त आवड आहे आणि ललित लेखनाची सुद्धा लहान मुलांना वाचनाची आवड लागावी हा एक हेतूसुद्धा माझा या कथा लिहिण्याच्या मागे आहे. कारण ललित लेखन हे थोडंसं इतर कथालेखनापेक्षा थोडं वेगळं असतं. त्याची जर ओळख लहान मुलांना झाली तर इतर साहित्य वाचण्याची सुद्धा त्यांना रुची निर्माण होऊ शकते. मुलांनी जे प्रश्न विचारले होते ते सर्व विचारले आहेत, पण एक माझाही प्रश्न आहे की तुम्ही अंगणवनातील कथा ह्या लिहिल्या आहेत, पण यातून तुम्ही पालक व विद्यार्थ्यांना काय संदेश देऊ इच्छिता? या कथांमधून जो संदेश द्यायचा तो मी सांगतोच, किंवा त्याच्याबद्दल मला काय वाटतं ते. पण त्याआधी मी व्ही स्कूलचा अत्यंत कृतज्ञ आहे. याचं कारण असं की या कथा लिहून बरेच वर्ष झालेली आहेत, पण या व्ही स्कूलच्या नजरेत आल्या, त्याचं व्हिडिओ चित्रीकरण करून लाईव्ह चर्चेमध्ये ते दाखवावंसं वाटलं, आणि ते सुद्धा ॲनिमेटेड स्वरूपामध्ये या कथा गेल्यामुळे त्या अत्यंत आकर्षक झाल्यात आणि त्या मुलांना सतत रंजक पद्धतीने त्या ऐकाव्याशा वाटतील अशा झालेल्या आहेत. त्यामुळे सगळ्यात आधी पहिलं मी व्ही स्कूलचे याबद्दल आभार मानतो. आणि आता ह्याच्या पुढे मी तुम्हाला असं म्हणजे मगाशी सांगितलं तेच पुन्हा एकदा सांगेन की या कथा सगळ्यांसाठी आहेत. ज्या जरी बालांसाठी लिहिलेल्या असल्या तरीसुद्धा त्या सगळ्यांसाठी आहेत. याचं कारण असं की झाडं, वेली, प्राणी, पक्षी यांच्या गोष्टींमधून मानवाला काही बोध घडवणाऱ्या पंचतंत्र किंवा इसापनीती या कथांशी या माझ्या कथा नातं सांगतात, आणि तरी त्या आधुनिक वळणाच्या आहेत. हे एक. नंबर दोन, मानवाने अत्यंत चांगल्या पद्धतीचं लोकशाहीचं जे तंत्र अवलंबलेलं आहे आपला संपूर्ण समाज हाताळण्यासाठी, ती लोकशाही अंगणवनातील ही झाडं आणि मानवेतर पशुपक्षी हे स्वीकारतात, आणि त्यांचं शहाणपण, परस्परावलंबन आणि एकमेकांमध्ये सहकार्य करण्याची भावना या गुणांच्या माध्यमातून ती वनशाही अंगणवनामध्ये दिवसेंदिवस विकसित होत जाते. आता खरं तर या वनशाहीच्या रूपात मानवाने तयार केलेली लोकशाही अधिक समंजस आणि सर्वसमावेशक रूपात
अधिकाधिक विकसित व्हावी हे या कथा सांगू पाहत आहेत. आणि हा जो काही संदेश आहे किंवा कथा हे काही सांगू पाहत आहेत, ही जी काही हाक मारत आहेत, तर ती हा व्हिडिओ पाहणाऱ्यांनी ती ऐकावी आणि त्याप्रमाणे आपलं कुठेतरी लोकशाही पद्धतीने होणारं वर्तन वाढवावं ही अपेक्षा मी आपल्या या सगळ्या प्रेक्षकांकडनं जरूर व्यक्त करेन किंवा त्यांच्याकडनं मी ती अपेक्षा काय आठवत नाही शब्द मला अपेक्षा करेन की ह्या गोष्टी परत परत बघाव्यात. एकदा बघूनच होणार नाही आहे. आत्ताचा जो आपण त्या गोष्टींच्या उलगडण्याचा आपण जो प्रयत्न केला किंवा मी काही माझ्या मनामध्ये नेमकं काय आहे ते तुम्हाला कळल्यानंतर या कथा पुन्हा तुम्ही ऐकल्यात तर मी जे काही सांगितलं आहे ते डोक्यात राहिल्यामुळे तुम्हाला या कथा अधिक रंजक तर होतीलच पण मला काय सांगायचं ते अधिक धारदारपणे तुमच्यापर्यंत पोचेल. तर पुन्हा एकदा माझी अशी एक अपेक्षा राहील किंवा विनंती राहील की हे एकदा कथा बघून संपणार नाही आहे. या तुम्ही कथा वारंवार वाचा, ऐका, इतरांना ऐकवा किंवा त्याच्यावर तुम्हाला काही सुचत असेल तर इतर पण काही तुम्ही त्याचं नाट्यकरण करू शकता, त्या तुम्ही शाळेमध्ये तुम्ही सादर करू शकता, असं अनेक गोष्टी त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. विद्यालंकार सरांनी अंगणवनातील कथा याबरोबरच अनेक पुस्तकंसुद्धा लिहिली आहेत. आपण थोडक्यात त्याबद्दल जाणून घेऊयात. जसे की छोटा डॉन हे एक पुस्तक लिहिलं आहे त्यांनी, लिंबू टिंबू, बदल, बबडूच्या गोष्टी, बेटू, तर सरांनी असे पुस्तकं लिहिली आहे. तर आपण प्रत्येक पुस्तकांबद्दल सरांकडून थोडक्यात माहिती जाणून घेऊया. छोटा डॉन आणि लिंबू टिंबू या बाल कविता आहेत आणि त्या पुन्हा मगाशी सांगितलं तसं अगदी चमत्कृतीजन्य नसल्या तरी पुन्हा एकदा लहान मुलांची त्याच्यामध्ये येणाऱ्या काही वैशिष्ट्य त्याच्यामध्ये सांगितलेत आणि ती सहजगत्या सोप्या भाषेमध्ये त्यांना आपल्या मराठी भाषेचा एक लळा लागावा आणि त्यांना अवघड वाटणार नाही अशा कविता त्याच्यात आहेत. तसंच बदल, लिंबू टिंबू आणि या दोन्ही बालकविता आहेत आणि त्या तशा साधारणतः एकाच धाटणीच्या आहेत त्या. आणि त्याच्यात लहान मुलांना काय वाटतं हे मात्र जास्त ठळकपणे सांगितलं गेलेलं आहे. बदल ही मात्र कुमार कादंबरी आहे. बाकीच्या ज्या कथा आहेत त्या लहान मुलांसाठी लिहिल्या आहेत आणि कुमार म्हणजे साधारणपणे 11-12 किंवा त्याच्यावरच्या वयोगटासाठी आहेत. आणि या कादंबरीमध्ये अंधश्रद्धा निर्मूलन हा एक विषय, म्हणजे ती तुम्ही कादंबरी वाचली तर तुम्हाला कळणार नाही पण तुम्ही जेव्हा कादंबरी वाचून शेवट कराल तेव्हा तुम्हाला कळेल की याच्यामध्ये हा विषय पूर्णपणे रंजकपणे हाताळला गेलेला आहे. आणि याच्या ह्या सांगायला मला आवडेल की आपटे वाचन मंदिर इचलकरंजी यांच्यातर्फे मला या पुस्तकासाठी 2015 उत्कृष्ट बालसाहित्य पुरस्कार पण मिळालेला आहे आणि 46 पुस्तकं आलेली होती आणि त्याच्यातनं हे पुस्तक निवडलं गेलेलं. त्याच्यानंतर बबडूच्या गोष्टी हे माझं पहिलं पुस्तक. बबडूच्या गोष्टीमध्ये वैशिष्ट्य असं सांगता येईल की मी जेव्हा लहान होतो तेव्हा माझ्या सभोवताली घडलेल्या घटना आणि मी जेव्हा मोठा झालो आणि माझा जेव्हा माझा मुलगा जेव्हा माझ्याशी बोलायला लागला, खेळायला लागला आणि त्याचे काही जे काही एक मित्र मंडळी आणि अशा दोघांचं मिळून मिश्रण करून म्हणजे थोडंसं खेड्यातल्या आणि थोड्याशा शहरातल्या असा दुवा साधणाऱ्या गोष्टी त्याच्यात सांगितल्या गेलेल्या आहेत. बेटू आणि इतर कथा या सुद्धा अशाच प्रकारच्या आहेत पण त्यात पुन्हा छोट्या छोट्या वैज्ञानिक गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत. म्हणजे जसं अंगणवनातल्या कथांमध्ये काही वैज्ञानिक गोष्टी सांगितल्या तशा बेटू आणि इतर कथा त्याच्यात काही ठिकाणी कल्पनारम्यता पण वापरलेली आहे पण एक काही चांगले संदेश देण्याचा पण केलेला आहे. तसं जर त्याचं जे मुखपृष्ठ बघितलं तर त्याच्यावर मांजराचं जे चित्र दिसतं, बोक्याचं चित्र दिसतं, तर ती कथा अशी आहे की बोका त्याला चावतो पण तो त्यांनी पाळलेला असतो. आणि तुम्ही कदाचित म्हणजे ही मला मुलांकडनं आलेली प्रतिक्रिया आहे की सर आपण कुत्रा चावल्यानंतर आपण अँटी रेबीज इंजेक्शन घेतो, आम्ही शाळेतही शिकलो होतो पण बोका चावल्यानंतरसुद्धा अँटी रेबीज इंजेक्शन घ्यावं लागतं याची आठवण आम्हाला त्या गोष्टीने करून दिली. म्हणजे वास्तवातल्या अनेक गोष्टी याच्यामध्ये घेतलेल्या आहेत.
अतिशय उत्तम असे पुस्तकं सरांनी लिहिलेली आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांनी अंगणवनाच्या कथासोबतच छोटा डॉन असेल किंवा लिंबू टिंबू असेल, बदल असेल, तर ही पुस्तकं नक्कीच वाचावीत असं मला त्यांना आग्रहाने सांगावं असं वाटतं. सर, सुरुवातीला जेव्हा तुमच्या अंगणवनातील कथा मी ऐकल्या तेव्हा मला असं वाटलं ह्या कोणीतरी शिक्षकांनी लिहिल्या आहेत. पण जेव्हा तुमच्यासोबत माझा परिचय झाला व तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट झाला, बोलणं झालं, तेव्हा मला कळालं की तुम्ही बँकेमध्ये काम केलं आहे. म्हणजे तुम्ही डेप्युटी मॅनेजर बँकमध्ये असूनसुद्धा तुम्ही तुम्हाला गोष्टींमध्ये किंवा मुलांमध्ये एवढा रस, तर याची पार्श्वभूमी जी आहे ती सांगता का आम्हाला? तर खरं कसं असतं की बऱ्याचशा गोष्टी आपण आपलं पोटा पाडण्यासाठी करतो. तर जसं बँकेतला जो व्यवसाय होता किंवा बँकेतली जी माझी नोकरी होती ती माझ्या पोटा पाडण्यासाठी होती. पण ती करताना सतत एकतर मला वाचनाची खूप सवय होती, साहित्य लिहिण्याची खूप हौस होती, आणि हे सगळं काही बँकेतलं काम करता करता काही मला ते शक्य होत नव्हतं. असं असताना सुद्धा 1984 साली वगैरे माझी प्रौढांसाठी लिहिलेली पहिली कथा महाराष्ट्र टाइम्समध्ये तेव्हा प्रकाशित झालेली. पण त्याच्यानंतर खूप मध्ये खूप मोठा काळ गेला, कारण कामाच्या व्यापामध्ये असं काही होऊ शकलं नाही. किंवा असं होतं आपलं की आपण जेव्हा त्याच्यामध्ये अडकतो तेव्हा आपल्याला हव्या असणाऱ्या आपल्या पॅशनच्या गोष्टी करता येत नाहीत, आणि मग या करता याव्यात म्हणून मी 2008 साली VRS घेतली, म्हणजे सेवानिवृत्ती घेतली आणि व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली. आणि मग याच कामामध्ये मी आपलं हे करायचं, लेखन करायचं किंवा हे करायचं. मग त्याच्यासोबत एक गरज म्हणून माझ्या शेजारी पाजारी राहणाऱ्या पालकांनी सांगितलं की सर, तुम्ही आता मोकळेच झालात तर मग तुम्हाला मुलांची आवड आहे तर तुम्ही आमच्या मुलांचे क्लासेस घ्या. त्यामुळे मी शिकवणे घ्यायला सुरुवात केली आणि त्यापासून ह्या मुलांशी मी जेव्हा त्याचा काही संपर्क झाला आणि त्यातून जे काही मुलांच्या वेगवेगळ्या धाटण्या, त्यांच्या घराची पार्श्वभूमी, त्यांच्या वेगवेगळ्या कल्पना, त्यांनी विचारलेले प्रश्न आणि ह्या सगळ्या गोष्टींमधनं मग मला ह्या अनेक कथा सुचत गेल्या. आणि बालांसाठी लिहिणं हे मला जास्त महत्त्वाचं वाटलं एवढ्यासाठीच की या पद्धतीचं लेखन फारसं आपल्याकडे होत नाही. एकतर त्यांना केवळ मनोरंजनात्मक होतं किंवा मग काही जी अत्यंत उच्च दर्जाची मासिकं आहेत बालांसाठी लिहिलेली ती फारच वरच्या लेवलचं लिहिली जातं. याच्यामागची मला जी काही प्रेरणा मिळाली ती भारा भागवत आणि लीलावती भागवत या दोन लेखकांकडनं मिळालेली. त्याच्यासोबत सांगायचं झालं तर प्रकाश नारायण संत हा माझा आवडता लेखक आणि त्याचं लंपन हे जे काही एक छोट्या मुलाचं एक त्यांनी व्यक्तिचित्रण केलेलं आहे ते मला खूप भावलं आणि तिथून माझ्या त्या बबडूच्या गोष्टींपासून हे सगळं लिहायला सुरुवात झाली आणि त्यामुळे मग हे लेखन करावं असं वाटलं. आणि लोक मुलांमध्ये रमणं याच्यासारखा दुसऱ्या कुठल्याही गोष्टीमध्ये मला काही म्हणजे आनंद मिळेल असं वाटलं नाही आणि दिवसेंदिवस मुलं पण माझ्यात रमत गेली. आणि एक ॲप्रोच माझा असा कायम राहिला की मुलांना काहीतरी सांगण्यापेक्षा मी नेहमी अशी एक माझी भूमिका असते की मुलं काही खेळत असतील किंवा काय असतील, अरे मला पण घ्या ना तुमच्यात. की मग मुलांच्या लेवलला जर आपण गेलो तर ती मुलं खूप मोकळी होऊन आपल्याशी बोलतात आणि त्याच्यातून या सगळ्या कथा माझ्या तयार झालेल्या. अतिशय छान ही पुस्तकं आहेत. खरं तर मलाही ही वाचायला फार आवडतील. अंगणवनातील कथा ही मी वाचलं आहे. नक्कीच हे पुढचे जे पुस्तकं आहे छोटा डॉन आणि बदल हेही मी नक्कीच वाचेल. विद्यार्थ्यांनाही सांगते की तुम्ही ही पुस्तकं नक्कीच वाचा. विद्यालंकार घारपुरे सर, तुम्ही आमच्या वी स्कूलच्या कार्यक्रमात आलात, तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार, धन्यवाद. पुन्हा एकदा मी असं सांगेन की वी स्कूलचे मी पण मनापासून म्हणजे ऋणी राहीन, कारण या कथांना जे ॲनिमेशनचं स्वरूप देऊन लोकांपर्यंत पोहोचवण्याचं खूप मोठं काम केलेलं आहे आणि हे व्हिडिओ केलेले असल्यामुळे हे आता जवळजवळ चिरंतन राहणार आहेत, त्यामुळे तो एक आनंद मला खूप मोठा आहे. धन्यवाद.